गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. मुंबईहून गोव्याला जात असताना चालकाचा कारवरील नियंत्रण सुटून इन्सुली येथील 7 जांभळीला क्रेटानं धडक दिली. या अपघातात एक महिला आणि तिचा मुलगा जखमी झाला होता. उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी अपघातग्रस्त रुग्ण आला असता डॉक्टरच उपलब्ध नसल्याने उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली. जखमींना इन्सुली येथील रिक्षा चालक अनिल नार्वेकर, माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती गुरुनाथ पेडणेकर, सामाजिक कार्यकर्ते हेमंत वागळे यांनी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवलं होतं. परंतु रुग्णालयात उपचारासाठी डॉक्टरच उपलब्ध नव्हते. त्यामुळे MLC होण्यासाठी रुग्णांना डॉक्टरची वाट पाहावी लागणार होती. दुसरीकडे अपघातग्रस्तांना रक्तस्राव होत असल्यानं रुग्णांच्या नातेवाईकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत प्राथमिक उपचारासाठी खासगी रुग्णालय गाठलं. त्यानंतर रुग्णांना गोवा बांबोळी इथं नेण्यात आलं. उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत यांनी स्पष्टीकरण देताना डॉक्टर होते, डॉक्टर नाहीत ही चुकीची माहिती दिली गेली. अपघातग्रस्त रुग्ण खुशबू ठाकूर आणि आर्यन पारवे यांची MLC केली गेली आहे असं सांगितलं. याबाबत सामाजिक कार्यकर्ते हेमंत वागळे यांनी उपजिल्हा रुग्णालयात येऊन जाब विचारला. डॉक्टर नसताना ते होते अशी माहिती का दिली असा सवाल त्यांनी केला. यावेळी यासिन बागवान, ओंकार सावंत उपस्थित होते. नव्हत्या ना, तुमच्याकडे माहिती अशी का दिला तुम्ही? डॉक्टर अवेलेबल होते, तुम्हाला चुकीची माहिती योगेश सर होते आल्यावर लेटर देणार. आता 2 वर्षाच्या पोरग्याला उलट्या होत्या, तसंच घेऊन आम्ही बसायचं का डॉक्टर येईपर्यंत? आर्यन हे नंतर सगळं घातलेलं आहे. आर्यन आणि त्याची आई खुशबू ठाकूर 2 पेशंट इकडनं घेऊन गेलो. दोघांचा एकाला लेटर दिलं नव्हतं. पेशंट डायरेक्ट घेऊन गेलो. किती वेळ वाट करणार सांगा? नाही, फक्त इंटर एकच होते, त्यांनीच स्पीच टाकले, त्यांनीच बघितलं. डॉक्टर आहे 24 तारखेला आपलं का बाकीचं सगळं टाकून बसू शकत नाही, मान्य आहे मला. पण नाहीत ना, नाहीत म्हणून सांगायचं का डॉक्टर नव्हते. ज्यावेळी पत्रकार आहे त्यांनी विचारलं त्यावेळी त्यांना तुम्ही माहिती काय दिला? डॉक्टर अवेलेबल होते म्हणून. सावंत सरांना पण भेटले, सावंत सरांनी पण काही सांगितलं आता भेटायला सावंत सर नाही आहे, आधी सुट्टी आहे. काय झालेलं असतं रेफर जर डॉक्टर होते म्हटलं रेफर लेटर मला दाखवा. रेफर लेटर द्या म्हणून सांगितलं होतं, सिस्टरच होतं, सिस्टरना सांगितलं सिस्टर मला रेफर लेटर द्या. तर डॉक्टर येणार मग रेफर लेटर देणार म्हणून त्यांनी सांगितलं. मला किती वेळ म्हणून डॉक्टरांची वाट बघायची. GMC ला गेल्यावर ते म्हणतात MLC नंबर पाहिजे, रेफर लेटर पाहिजे, त्याशिवाय पेशंट घेत नाही. त्यांच्या हातापाया पडावे लागतात. जर आपल्याकडे काय नाही आहे ना तर आपण त्या गोष्टीची मागणी करू शकतो. जर तुम्ही आहे म्हणून सांगून त्या गोष्टीवर पडदा टाकला तर त्या गोष्टी कधीच सुधारणार नाहीत ना. एखाद्या वेळेस नसतील त्यावर नाही आहेत ना, नाही म्हणून सरळ सांगा, आपण त्या गोष्टीची मागणी करूया. बाकीच्या तरी संघटना आहे त्या मागणी करतील. एखाद्या वेळेस झाला मॅडम सांगितलं पाहिजे ना ते नाही आहेत म्हणून. मग त्या गोष्टी आता मॅडम आहे ऑन कॉलच आहेत ना, आपल्याला कायमस्वरूपी डॉक्टरची इथे गरजच आहे. नाही इथेच असतात मॅडम दिवसभर बसलेल्या. त्या टाइमला जेवायला गेले सव्वा-4ची गोष्ट नाही. दुपारून पेशंट असणार त्यामुळे 4 वाजता जेवायला. तुम्हाला पण माहिती आहे सकाळपासून पेशंट येते मी इथंच. मग त्यांना रेफर लेटर दिलेलं नाही, त्यावेळी डॉक्टर नव्हते. एवढंच मला फक्त कन्फर्म करायचं होतं. बाकी काही विषय मला कालचं माहित नाही पण डॉक्टर नाही. सिस्टर होता ना स्वतः, सिस्टर स्वतः होते. मी असं नाही म्हणत आहे तुमची चूक, तुम्ही करताय ना, तुमच्याकडे नाही अवेलेबल त्या तुम्ही करताय, करत सॅल्यूट आहे तुम्हाला. व्हिडिओ करून नंतर परत तुम्ही उलट सांगता ना, त्यामुळे व्हिडिओ करावा लागतो. तसं नाही व्हिडिओ ऑन करते. जर डॉक्टर अवेलेबल नाही तर नाहीच म्हणून द्यायला सांगितलं पाहिजे. नंतर तुम्ही सांगितलं आहेत म्हणून. ह्या गोष्टीत काय होणार माहिती आहे सिस्टर? डॉक्टर मग 100% मी 20 मिनिटाच्या वर थांबलेलो. पेशंटची ट्रीटमेंट झाली, त्याच्या आईला स्टिच टाकले, सगळं टाकलं. त्यानंतर आम्ही वाट बघत थांबलेलो.
तरी डॉक्टर आले नाहीत, मग गेलो. हा, तर काल आम्ही जेव्हा पेशंट घेऊन आलो इकडे त्यावेळी इथे डॉक्टर अवेलेबल कोणी नव्हते. एक होते फक्त शिकाऊ डॉक्टर होते, त्यांनी स्टिच वगैरे टाकून दिला. पण पेशंट शिफ्ट करताना आम्ही रेफर लेटर मागितलं तर ते आम्हाला डॉक्टर आल्याशिवाय देऊ शकत नाही म्हणून सांगितलं. आणि डॉक्टर त्यावेळी उपलब्ध नसल्याने रेफर लेटर न घेताच पेशंट आम्ही ह्याच्यात शिफ्ट केला. रेफर लेटर दिलेलं नव्हतं त्यावेळी. आज जाब विचारला त्यावेळी डॉक्टर नव्हते, जेवायला गेलेले असं त्यांनी सांगून सारवासारव त्या गोष्टीची केली. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की जर समजा तुमच्याकडे अवेलेबल नव्हते तर तुम्ही त्या प्रकारचं तसं सांगून आपण त्या गोष्टीची मागणी करू शकतो की आपल्याला कायमस्वरूपी एक बाबा कॅज्युअल्टीसाठी डॉक्टर द्या. त्या गोष्टीवर असे पडदाझाक करून ती गोष्ट तशीच अंधारात ठेवू नका. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.